तर आपण थोडंसं मागे रोज जातो तसं कालच्या आपण 7व्या अध्यायामध्ये काय बघितलं त्याची थोडीशी उजळणी करून आपण पुढे जातोय. तर अशा प्रकारे आज आपल्याला सुरुवात करायची आहे. तो आहे अक्षर ब्रह्मयोग म्हणजे 8वा अध्याय. तर याच्या आधी याचं कुठेतरी मी जसं सांगितलं प्रत्येक अध्याय जे जोडले गेलेले आहेत, की ह्या परमत्वाची जाणीव, त्या परमत्वाची जाणीव ज्या दुर्मिळ एखाद्या दुर्लभ व्यक्तीला झालेली आहे, ती दुर्लभ व्यक्ती ही अगदी ज्या वैकुंठाकडे म्हणजे गोलोकाकडे प्रवास करायला ज्या परमधामाकडे, शाश्वत धामाकडे कृष्णाच्या प्रवास करण्यासाठी मार्गस्थ झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण कालच्या या ज्ञानविज्ञान योगामध्ये, की ज्याच्यामध्ये परमेश्वराने हे ज्ञान दिलेलं आहे. परमेश्वराचं जे ऐश्वर्य, की परमेश्वराने स्वतःच्या मुखाने सगळं सांगितलेलं आहे, की परमेश्वर कुठे सापडेल तुम्हाला आणि परमेश्वराचं ऐश्वर्य हे काय आहे आणि कोण लोक परमेश्वराला जाणू जाणू शकतात आणि कोणाची परमेश्वराला जाणण्याची इच्छा नाही आहे. तसे 4 प्रकारचे लोक आपण बघितले. आणि मग सर्वात शेवटी की परमेश्वर ही अगदी मृत्यू समयी सुद्धा जे आपण बघितलं की भीष्मांना बाणाच्या शय्येवर भीष्म असताना सुद्धा त्यांना माहिती आहे की भगवंत आपल्या समोर आहेत आणि विष्णू सहस्त्रनाम त्यांनी म्हटलं होतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला काल 1-2 गोष्टी अजून सांगणार होती. तर त्या गोष्टी आपण सांगूया. नंतर मी मृगारी ऋषींची एक गोष्ट तुम्हाला, की जसं शुद्ध भक्त परमेश्वराच्या भक्तीमध्ये जे लीन होत आहेत, परमेश्वर म्हणतायत की तुम्ही शुद्ध भक्तीमध्ये मला मग त्या भक्ती मार्ग त्या भक्तीचे सुद्धा प्रकार कसे आहेत बघा, की तुम्ही कनिष्ठ भक्ती, मध्यम भक्ती आणि उत्तम भक्ती. तर तुम्ही ज्या उत्तम भक्त परमेश्वराला तुम्हाला उत्तम भक्त म्हणून बघायचंय आणि परमेश्वराला अगदी की जे तुम्ही कर्म करताय मग तुम्ही ती जरी ती जे काही फळाच्या म्हणजे तुम्ही जे सकाम कर्म जरी केलं तरी जेव्हा त्याला भक्तीचा मार्ग आहे आणि ते भक्तीच्या मार्गावरनं केले जाते अशा या कर्म हे अकर्माकडे वळतं आहे आणि याचा मार्ग हा अकर्माकडे वळतो. आणि म्हणून परमेश्वरांनी ज्या 4 व्यक्ती सांगितल्या त्याच्यामध्ये आर्थ, अर्थार्थ, ज्ञानी आणि जिज्ञासू या ज्या व्यक्ती आहेत, जरी याची सुरुवात कुठेतरी या गोष्टींनी कुठेतरी त्यांना आयुष्यामध्ये कुठेतरी दुःखांना, संकटांना तोंड देताना त्यांना परमेश्वराची आठवण झाली, पण परमेश्वराला विसरले नाही. आणि परमेश्वराचं ध्यान सतत होतं मनामध्ये. आणि म्हणून जी द्रौपदीची कथा सांगितली, की जी अगदी दुःखामध्ये असताना वस्त्रहरण होत होतं, परमेश्वराने माझं वाचवावं किंवा मला मी मरून जावं, या गोष्टींनी अगदी की तू मला जे हवं ते कर, की कारण परमेश्वरावरची दृढ श्रद्धा होती. त्याचा अर्थार्थ जशा प्रकारे ध्रुव बाळांनी, त्याच्यानंतर ध्रुव महाराज आणि आपण बघितलं सुग्रीव राजांनी, की यांनी कुठल्यातरी अपेक्षेने केलं ते. पण पुढे जाऊन काय हो, जेव्हा ती अपेक्षा म्हणजे जेव्हा त्या जेव्हा त्या नामस्मरणामध्ये लीन झाले आणि इतकं नामस्मरण केलं, की परमेश्वराने त्यांना दर्शन दिलंय, पण परमेश्वराने दर्शन दिल्यानंतर अगदी जीवनाचं सार्थक झालेलं आहे आणि काहीही नकोय आम्हाला आता. मला आता कुठलंही नकोय, मला तुझं दर्शन मिळालंय, मला ह्या भक्तीच्याच मार्गावर जायचंय. अशा प्रकारे आपण ज्ञानी आणि जिज्ञासू जसे परीक्षित महाराजांची आपण कथा ऐकली, की परीक्षित महाराज हे अभिमन्यूचा मुलगा, की अर्जुनाचा नातू हा आणि जे उत्तरा आणि अभिमन्यू यांचा मुलगा आहे परीक्षित महाराज. आणि तशा या परीक्षित महाराजांची ही कथा मी तुम्हाला सांगितली. तर थोडी पटकन सांगितली नंतर शेवटी होती म्हणून. पण या परीक्षित महाराजांना म्हणजे त्यांनी काय केलं होतं, तर त्यांनी एका ब्राह्मणाकडनं त्यांना शाप मिळालेला होता. कारण एका ध्यानस्थ ब्राह्मणाला त्यांनी सर्प गळ्यात टाकून त्यांचं जरी त्यांना तहान लागली होती म्हणून ते पाणी मागत होते त्या जागी जाऊन. परंतु त्या ब्राह्मणाचं ध्यानामुळे, त्या ऋषींचं म्हणजे त्या ध्यानामुळे त्यांचं लक्ष नव्हतं आणि म्हणून त्यांच्या सर्प गळ्यात टाकला. मेलेला सर्प तिथे पडलेला, तो त्यांच्या गळ्यात टाकून तिथून परीक्षित महाराज निघून गेले. परंतु काय, जेव्हा त्यांचा मुलगा आला, त्या ब्राह्मणाचा, त्या ऋषींचा मुलगा, त्यांनी बघितलं की वडिलांना असं का केलेलं आहे ध्यानामध्ये. तर तेव्हा तो चिडला आणि मग त्यांनी ज्या व्यक्तीने हे केलेलं आहे, ती व्यक्ती 7 दिवसामध्ये मरण पावेल. असा शाप त्यांनी आणि तो परीक्षित महाराजांना लागला आणि तो परीक्षित महाराजांसाठीच त्यांनी दिलेला. पण परीक्षित महाराजांनी काय केलं, जेव्हा तो शाप त्याला कळला, तर तेव्हा त्यांना तो शाप कळल्यानंतर त्यांनी कुठे गेले ते, तर ते शुकमुनींकडे गेले. जे मी ज्यांचं गोष्ट सांगितली तुम्हाला, की सुखदेव स्वामी ते त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना काय, तर त्यांना एका ज्ञानाची प्राप्ती, की मी हे माझ्याकडे आता उरलेले 7 दिवस आहेत. तर या 7 दिवसामध्ये मी काय करू? मी कशाप्रकारे परमेश्वराचं चिंतन करू? आणि मी कुठला मार्ग स्वीकारू? तर हा ज्ञानी मार्ग. मग कुठेतरी त्या ज्ञानाचा, की कुठेतरी ज्ञान हवं. आणि जसं मी सांगितलं, की सुखदेव गोस्वामी, की ज्यांनी पूर्ण म्हणजे जे आईच्या पोटातून यायलाच तयार नव्हते आणि ते 16 वर्ष आईच्या पोटामध्ये आणि मग त्याला इतका मातेला त्या त्रास व्हायला लागला व्यासमुनींच्या पत्नीला, की परमेश्वर स्वतः प्रकट झाले आणि परमेश्वर स्वतः प्रकट होऊन त्यांनी सांगितलं, की तुला नाही या गुणांचा काही याच्यावर, की तुला या भौतिक गुणांचा, की जो तुझ्यामध्ये सत्व, रज आणि तम गुणांचा तुझ्यावरती काही परिणाम होणार नाही. तू या भौतिक जगामध्ये प्रवेश कर आणि तू बाहेर ये.
आईच्या उदरातून, आईच्या गर्भाशयातून बाहेर ये. आणि मग असं सांगितल्यावर परमेश्वरांनी स्वतः सांगितल्यावर ते बाहेर आलेले आहेत. आणि मग ते त्यांनी बघितलं नाही इकडे तिकडे, आणि मग फक्त जिज्ञासू वृत्तीने परमेश्वराच्या शोधात ते तिथून निघून गेलेले आहेत. अशा प्रकारे जे भक्त जे परमतत्वाच्या मागे लागतात, आणि असे हे दुर्लभ. आणि मग जे मूढ आहेत, जे मूर्ख आहेत, जे अज्ञानी आहेत, जे तामस वृत्तीनी आहेत, आणि जे असुर वृत्तीचे आहेत, आणि जे लोकांचा मत्सर करतात किंवा द्वेषी वृत्ती आहे, आणि अशा प्रकारचे जे सगळे लोक आहेत, ते परमेश्वराच्या प्रार्थनेमध्ये लीन होऊ शकत नाहीत. आणि त्यांना परमेश्वरावर त्यांची अजिबात श्रद्धा नाहीये. आणि मग कुठेतरी फक्त अधःपतनाच्या मार्गाकडे ते जातात. आणि म्हणून अशा प्रकारे परमेश्वरांनी या व्यक्तींचं वर्णन केलेलं आहे. पुढे जाऊन परमेश्वरांच्या शक्तींचं आपण वर्णन बघितलं, की जी पराशक्ती आणि अपराशक्ती, जी पराशक्ती आहे, जी परमेश्वराची जीवित, की जी परमेश्वराची शक्ती आहे, आणि ज्याच्यामध्ये हे जीवित सगळे आहेत, आणि ज्याच्यामध्ये ही पंचमहाभूतांनी बनलेलं हे जीवित, जसं आपण बघितलं, की पाच कुठली तत्व आहेत, तर ईश्वर, जीव, प्रकृती. प्रकृतीमध्ये या कुठल्या, तर या प्रकृतीची जी शक्ती आहे, ज्याच्यामध्ये जीव आहेत, अशी ही पराप्रकृती परमेश्वराची आहे, की ज्यामध्ये हे जीव सगळे या अपरा प्रकृतीत, या भौतिक प्रकृतीमध्ये सगळे गटांगळ्या खात आहेत. आणि अशा प्रकारे या परा ही प्रकृती ही परमेश्वराची आहे. आणि अशा या परमेश्वराच्या शक्तीचं नामस्मरण जो करतो, आणि जो परमेश्वराला अगदी परमतत्व आणि ध्यान, परमेश्वराचं परम ध्यान करून त्याला सर्वोच्च नियंत्रक मानून, आणि जो अद्वैत आहे आणि जो अजन्म आहे, अशा परमेश्वराचं ध्यान करण्यामध्ये जो सामर्थ्यवान होतो, आणि जो सिद्ध होतो, रादर की जो यशस्वी होतो, अशा या दुर्लभ व्यक्तीला मग कुठेतरी या मुक्तीच्या मार्गावरती, आणि कुठेतरी या भौतिक जगातून या मुक्तीच्या मार्गातनं, की जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या परमेश्वरा या भौतिक जगातून कुठेतरी मुक्तीच्या मार्गाकडे त्याची वाटचाल चालू होते. आणि मग म्हणून ह्या भीष्मांचं उदाहरण देऊन पुढे आता, की भीष्मांनी, की ज्यांनी मृत्यूशय्येवर पण भगवंतांचं नामस्मरण केले, म्हणून भगवंत आता पुढे सांगतायत, आता अर्जुनाला पुढे या. म्हणून आता आपण पुढे जातोय 8व्या अध्यायामध्ये आज, की अर्जुनाला खूप प्रश्न पडलेत आता, की जेव्हा 7.29 आणि 30 आपण जे कालचे श्लोक बघितले, तर त्याच्यामध्ये मी तुमच्यासाठी ते श्लोक वाचते. त्या श्लोकामधून परमेश्वर अर्जुनाला प्रश्न पडलेले, ते कुठले प्रश्न बघा. अर्जुनाने विचारलंय भगवंताना. तर आपण या 7व्या अध्यायातले मी 2 श्लोक तुमच्यासाठी म्हणून दाखवते, की ज्याच्यामध्ये हे शब्द आलेले आहेत, आणि अर्जुनाला हे प्रश्न कसे पडलेले आहेत. तर असा श्लोक आहे, जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते, ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्न मध्यात्म कर्म चाखिलम. की हे ब्रह्म म्हणजे काय, परमेश्वराला विचारतो, हे ब्रह्म म्हणजे काय. तसं साधिभूता अधिदैवम माम साधि यज्ञं च ये विदुः प्रयाण कालेपि च माम ते विदुर्युक्त चेतसः. हे अधियज्ञ, अधिभूत म्हणजे काय आहे, यज्ञांचा अधिपती कोण आहे. आणि असे हे प्रश्न, की हे जेव्हा परमेश्वर ज्ञान देत होते, तर हे सगळं काय आहे, म्हणजे हे ब्रह्म म्हणजे काय आहे, अर्जुनाने विचारले. हे भगवंता, हे परम पुरुष ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय आहे. म्हणजे अर्जुनाला हे प्रश्न आता सकाम करणं परमेश्वरांनी सांगितलं, की जे फळाची अपेक्षा, पण हे याचा निगडीत संबंध कसा आहे त्याच्याशी, की हे भौतिक सृष्टी म्हणजे काय आहे नक्की, देवता कोण आहेत, हे मला समजावून सांगा, की याला सखोल माहिती हवी अर्जुनाला. अर्जुन विचारतय, हे मधुसूदना, यज्ञांचा अधिपती कोण आहे, आणि या देहामध्ये जो निवास करतो आहे, हा कसा निवास करतोय हा यज्ञ, आणि या भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समय तुम्हाला कसे जाणू शकतात. हे जे भक्तीमध्ये रममाण झाले, ते भक्तीच्या मार्गावरती मार्गस्थ राहतात का, ते मृत्यू समय तुमचं नामस्मरण करू शकतात की नाही, आणि ते कसं करू शकतात, आणि जर त्यांनी ते केलं तर कसं करू शकतात. जरा मरण, हे जे 2 श्लोक मी तुमच्यासाठी आता वाचले, जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये, ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नं मध्यात्मं कर्म चाखिलं साधिभूताधिदैवं मां साधि यज्ञं च ते ये मां साधि यज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्त सचेतसः. तर असं परमेश्वर विचारतायत, की जरी ह्याच्यामध्ये तू सांगितलंयस, की कृष्ण भावनेने, म्हणजे अगदी शेवटच्या श्लोकांमध्ये हे परमेश्वरांनी सांगितलं, की मरणाच्या वेळेला, म्हणजे जसं भीष्मांनी बाणाच्या शय्येवर, तर कशा प्रकारे, म्हणजे कशा प्रकारे ह्या मरणाच्या शय्येवर असताना सुद्धा तुझं नामस्मरण कसं केलं जातं, आणि कसं तुला स्मरणात धरलं जातं, तर हे परमेश्वर सांगतात. आणि मग या 8 प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत या भक्तांनी विचारलेल्या, अर्जुनाने विचारलेल्या, कृष्णाने या 8 तर ब्रह्म म्हणजे काय, तर ब्रह्म म्हणजे काय आहे, तर ब्रह्म म्हणजे हा आत्मा आहे.
ब्रह्म म्हणजे जीव अविनाशी, की जो जो जीवामध्ये असतानाच त्या जीवाला अर्थ असतो आणि तो जीव सजीव असतो, असा हा ब्रह्म, असं हे ब्राह्मण तत्व आणि असा हा अविनाशी जिवंत अस्तित्व म्हणजे ब्रह्म. आणि मग जेव्हा हा आत्मा या भौतिक जगामध्ये येऊन ह्या सगळ्यांशी तो इंडिपेंडेंट असतो, तो स्वतंत्र आहे. आत्मा हा स्वतंत्र आहे. कधी स्वतंत्र आहे? परमात्म्याचा अंश आहे तो. पण परंतु त्याला भक्तीच्या मार्गावर जेव्हा घातलं जातं, तेव्हा तो त्या कर्मांपासून, त्या फळांपासून त्याला मुक्ती मिळते. पण नाहीतर तो काय? तो जेव्हा या भौतिक जगामध्ये असतो, तेव्हा या 3 गुणात, त्रैगुणिक याच्यामध्ये आणि सगळ्या या मद, मोह, मत्सर या सगळ्या या गोष्टींमध्ये अडकलेला असतो आत्मा. आणि मग कुठेतरी कुठेतरी त्याची वाटचाल ही भौतिक गोष्टींकडे आणि भौतिक सुखांकडे झालेली असते. पुढे जाऊन विचारताय अध्यात्म म्हणजे काय? तर अध्यात्म म्हणजे काय? तर शरीराचं नियंत्रण, जे इंद्रियांचं, जीवाचा नित्य स्वभाव. म्हणजे या अध्यात्माला कसं, की स्पिरिच्युअल वर्ल्ड, मग ते अध्यात्माच्या मार्गावरती या आत्म्याचं होणारं प्रयाण आणि आत्म्याला होणारं प्रयाण हे अध्यात्म. आणि हे अध्यात्म कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलंय, तर काही परपट मी तुम्हाला वाचून सांगेन. आणि मग हे अध्यात्म हे शरीराचं नियंत्रण कसं करतं, की जेव्हा ते अध्यात्माच्या म्हणजे या आत्म्याला जेव्हा जप नामस्मरणाचं जेव्हा अन्न दिलं जातं, जसं आपण त्या पोपटाची पिंजऱ्यातलं चित्र बघितलं होतं, की या पिंजऱ्यातल्या पोपट्याला जर खाद्य दिलं नाही तर काय होईल हो त्या आत्म्याचं, काय होईल त्या पक्षाचं, तो मरण पावेल. तशा प्रकारे हे अध्यात्म जेव्हा आत्मा हा आध्यात्मिक आहे ना, तेव्हा शरीराचं नियंत्रण, मग कुठेतरी त्या नियंत्रणाकडे वाटचाल केली जाते आणि हा नित्य स्वभाव, हा जैविक स्वभाव आहे, हा जीवित स्वभाव आहे. मग कर्म, मग कर्म हे काय केलं जातं? तर कर्म हे सकाम कर्म, कुठेतरी फलदायी कर्म आहे, निष्काम कर्म आहे. कर्म हे केलं जातं. कर्म ही काय आहे? तर भौतिक शरीराची एक प्रक्रिया आहे. भौतिक शरीराकडे नेणारी एक क्रिया आहे. आणि हे कर्म कशाप्रकारे केलं जातं? मग कर्म हे केलं जातं, हे चांगलं कर्म, वाईट कर्म, जसं आपण म्हटलं, की सात्विकता असते, राजसिकता असते आणि तामसिकता असते. आणि मग हे सकाम कर्म, आता हे करायला काही गोष्टींनी कसं होतं, की एखादी आपण म्हणतो ना, की चांगले विचार. मग ते कधी-कधी असतात, की तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं, तर ठीक आहे. सात्विक आपण 14व्या अध्यायामध्ये याचा विस्ताराने हे करणार आहोत. मी उदाहरण आठवत होते. तर ह्या कर्म, मग हे कर्म फलदायी कर्म जे असतं, ते कुठेतरी तुम्हाला या भौतिक जगामध्ये धरून ठेवलेलं असतं त्या कर्माने आणि म्हणूनच ते कुठेतरी या 3 गुणामध्ये, त्रैगुणामध्ये सगळं अडकलेलं असतं. आणि मग जेव्हा ते अध्यात्माच्या, जेव्हा ते या जपाच्या, तुम्ही जेव्हा नामस्मरणाच्या मार्गावर असता, तेव्हा मग त्या सकाम कर्माला कुठेतरी निष्कामतेने अकर्माकडे वाटचाल सुरू होते. मग हे अधिभूत काय म्हटलंय? अधिभूत म्हणजे काय? तर भौतिक निसर्ग, ही जी प्रकृती आहे, हे अधिभूत आहे. हे भौतिक जग आहे, हे अधिभूताना. परमेश्वराचं हे जे विराट रूप आहे, हे विराट रूप, मग पुढे जाऊन आपण ह्या गोष्टी बघतोय, की अविनाशी, परमेश्वराला अविनाशी. मग इथे काही आहे, की हे देहभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. ही जी भौतिक प्रकृती आहे, ज्या भौतिक जगामध्ये आपण वावरतो आहोत, त्याला अधिभूत म्हटलं जातं. आणि मग ज्या ज्या या भौतिक, जसं मी म्हटलं, की या भौतिक लोकामध्ये म्हणजे पृथ्वी लोकामध्ये चंद्र, सूर्य हे प्रकाश देत असतात. कालच्या ह्याच्यामध्ये आपण म्हटलं, की रसम कौंतेय तृप्तम म्हणजे काय? की रसम म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा, जसं मधुराष्टकम पाठवलंय माताजींनी, खूप छान, त्यांनी छान शेअर केलं. बाकी पण मी काल बरीच माहिती तुम्हाला ग्रुपवर शेअर केलेली आहे. तर अशा प्रकारे या पाण्याच्या चवीमध्ये आणि सूर्यप्रकाश म्हणजे गोलोकामध्ये हा प्रकाशही फक्त परमेश्वराचा असतो आणि हा परमेश्वराचा ब्रह्मप्रकाश असतो, की तिथे सूर्यचंद्र हे वेगळे नसतात. आणि म्हणूनच जे आध्यात्मिक जग आणि भौतिक जग याची जी तुलना केली जाते, की या भौतिक जगामध्ये हे सूर्यचंद्रांसारख्या देवतांचा समावेश असतो, की ज्याच्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो, सूर्यापासून, चंद्रापासून आणि असणाऱ्या परमेश्वराच्या विदा. आणि म्हणूनच जे असे हे सगळे देवी दैवत आहे, हे परमेश्वराचेच भाग आहे. आणि परमेश्वराचं आपण पुढे जाऊन ही आकृती काल पण बघितली होती, की जसं पंचमहाभूत, की परमेश्वराच्या शरीरामध्ये, परमेश्वरामध्ये जसं की पृथ्वी, आप, जल, वायू आणि अग्नी हे परमेश्वराच्या वेगवेगळ्या अवयवांमध्ये जसे हे प्रत्येक देव सुद्धा अधिष्ठान आहे. परमेश्वरामध्येच यांचं अधिष्ठान आहे. आणि मग असे हे देवी देवता असलेल्या परमेश्वराच्या रूपाला अधिदैव असं म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि म्हणूनच मला या यज्ञाचा अधिष्ठाता म्हणजे अधियज्ञ म्हटलं जातं.
म्हणजे या प्रत्येक देहधारी जीवामध्ये, जसं मी म्हटलं की आपण परमात्म्याचे अंश आहोत आणि या परमात्म्याच्या रूपाने मी पुरुषोत्तम भगवान हा प्रत्येक शरीरामध्ये, या देहधारी म्हणजे सजीव अशा शरीरामध्ये परमेश्वर राहत असतात. आणि म्हणूनच परमेश्वराला अधियज्ञ म्हणालेले आहे. परमेश्वर कुठे राहत असतात, मग हा परमात्मा कुठे असतो, तर जिथे आत्मा असतो तिथेच बाजूला परमात्मा असतो. आणि मग या परमात्म्याचं कुठे असतं निवासस्थान, तर हे सर्वांच्या हृदयामध्ये असतं. आणि मग मृत्यूच्या वेळी भगवंतांचं स्मरण कसं करावं, तर अहो मी तुम्हाला सांगितलं जसं की तुम्ही फक्त पहिली दुसरी तिसरी चौथी असं न करता डायरेक्ट जाऊन 10वीला बसलात, तर मला सांगा कसं जमेल का होते? जमेल का तुम्हाला 10वीचा पेपर द्यायला? जमेल तुम्हाला 10वीची परीक्षा द्यायला पहिलीतल्या मुलाला नाही सांगितलं? का नाही नाही जमणार. जमणार? का नाही जमणार? सरावच केलेला नाही तर. सरावच केलेला नाही. तसं तुम्ही मग ठरवलं की 50शी झाली, 60 झाली, आता मी रिटायर झालोय, आता मी भगवद्गीता वाचेन, आता मी नामस्मरणाला सुरुवात करतो, तर योग्य आहे का हो ते? नाही. नाहीये. कारण का? कारण त्याचं कारण आहे. भगवंत सांगतायत तुमचं बीज, अहो मग तिथे दात आहेत तर चणे नाही आणि चणे आहेत तर दात नाही, अशी क्रिया झालेली असते. कारण तुम्ही नामस्मरण करायला, मी म्हणत नाही अगदी मग ज्यांना 50शी-60 सुद्धा नाही, जे अगदी पुढे जाऊन की वृद्ध होतात तेव्हा मग त्यांना आठवतं भगवंतांचं नामस्मरण, की मग कीर्तनाला जातायत, देवळामध्ये जातायत. पण मग तेव्हा तुम्हाला तोंडामध्ये दाताने किंवा तुमची तेवढी शारीरिक सामर्थ्यता असते का हो? भगवंतांची प्रार्थना करण्याची, भगवंतांचं श्रवण मग कानाला ऐकू येत असतं का हो? डोळ्यांना दृष्टी दिसत असते का हो? का परमेश्वराचं, की जेव्हा परमेश्वर तुम्हाला सगळं जे मिळालेलं आहे, जे तुम्हाला हा देह प्राप्त झालेला आहे, तो जेव्हा तुम्ही अगदी जो सदेह इंद्रिय सदोष आहेत बरोबर, पण जेव्हा तुम्ही या सगळ्या इंद्रियांचा वापर करून आणि जेव्हा त्या परमेश्वराला तुम्ही योग्य रूपामध्ये आणि जेव्हा जाणायचा प्रयत्न करता, तेव्हा तुमचं ते सामर्थ्य, तुम्हाला ती इंद्रिय तेवढी साथ देत असतात, तेव्हा तुम्ही ते करू शकता. आणि मग पुढे जाऊन जर तुम्हाला त्याचा साधा उच्चार सुद्धा नीट करता नाही आला, तर त्या परमभक्तीचा त्या तत्वाला काय जाणणार हो तुम्ही? काय परमेश्वराला जाणणार? काय त्या भक्ती मार्गामध्ये स्वतःला लीन करणार? मग फक्त स्वतःचा स्वार्थ आहे हो त्याच्यामध्ये. परमार्थ साधताय, पण स्वार्थ आधी आहे, की मग तिथे आलं, मग ते फलगू वैराग्य आलं तिथे, की मग मी हे सगळं सोडून देतो आता. मी आता फक्त कीर्तन, भजन करतो. पण मग मी का करतोय? कारण माझ्या अध्यात्माच्या मार्गामध्ये हे अडचणी, की मला पुढे जाऊन वैकुंठामध्ये जायचंय, मग कुठे अडचणी नको. आणि मग थोडे दिवस झाले, की मग झालं. भगवंताला पुन्हा आपल्या मार्गावर मार्गस्थ होणार. मग विसरले भगवंताला. मग ती भक्ती पुढे जाणार आहे का हो? परमेश्वराला चिरंतन ध्यान करणार आहात? जसं मी म्हटलं, समाधी ही अगदी सर्वोच्च पातळी आहे. त्या परमेश्वराच्या या समाधी पातळीमध्ये जाण्याचा प्रयत्न, निदान मी म्हणत नाही हो, त्याला खूप तप साधना आहेत. तितक्यापर्यंत पोहोचणं हे फार कठीण आहे. परंतु कुठेतरी श्रवणम, कीर्तनम आणि या ज्या 9 भक्तीच्या सेवा, की तुम्ही कशा सेवा, साधं अर्चना, एक फूल, फळ वाहा, देवाला फळ द्या, देवाला अर्चना द्या, देवाला एक फक्त 2 हात, तिसरं मस्तक, इतकी फक्त देवाची सेवा करा. आणि म्हणूनच ती देवाला पावली. आणि ते करायला तुम्ही मग, जसं श्रीला प्रभुपाद हे 5व्या वर्षापासून प्रत्येक गोष्ट, जसं भक्त प्रल्हाद, की फक्त सकाळी उठून मी 4:30 ते 6:30 एवढाच, परमेश्वर सांगत नाही हो तुम्ही 5 वाजता उठूनच माझं नामस्मरण करा, 7 वाजता करा, 9 वाजता. परमेश्वर सांगतात तुम्ही जर 24/7 तुम्ही 24 तास परमेश्वराला मनात तर ठेवू शकता, ध्यान असू शकतं, जसं प्रल्हाद महाराज. पुढे जाऊन आपण बघणार आहोत काही चित्रांमध्ये. तर मी या गोष्टींना टच करतेय फक्त, की मग तुम्ही परमेश्वराचं ध्यान असणं, आणि ज्या गोष्टींमध्ये की तुम्ही ती गोष्ट सकर्माने करताय, तुम्ही तुमची भौतिक, परमेश्वराने अर्जुनाला सांगितलंय, की तू जंगलात जाऊन नाही तुझं काही तुला मिळणार आहे, संन्यास मिळून तुझं काही होणार नाहीये. तू तुझं कर्म कर. तू माझ्यासाठी तुझं कर्म केलंस तर पुढे जाऊन तुला या, आणि ते कशाने, तर कृष्ण भावनेने कर. तू सगळं तुझं गृह कर्तव्य, तुझं क्षत्रिय कर्तव्य हे सगळं बजाव तू. पण तुझ्या मनातली भावना कशी असू दे, तू हे सगळं माझ्यासाठी मला अर्पण कर. तू जे कर्म करतोयस ते मला अर्पण कर, की मग तू त्या मार्गावर प्रविष्ट आहेस. अशा प्रकारे भगवंतांनी या अर्जुनाला या सगळ्या त्याच्या 8ही प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न केला. आणि पुढे जाऊन आपण याच्याविषयी अजून जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहोत, की परमेश्वर इथे सांगतायत, की श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटलेले आहे. आणि त्याला ब्रह्म म्हटले जाते, त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. मग ते जो तो कर्म करतो आहे, ते ज्या स्वरूपामध्ये, मग ते अध्यात्म का? कारण तो जीव करतोय, तो सजीव करतोय.
पण या अध्यात्माच्या स्वरूपामध्ये ते केलं जातं. कारण कुठेतरी त्याच्या कर्मामध्ये चांगलेपणा जर असेल, तर तो जे कर्म करतोय त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म म्हटलंय. इथे उल्लेखलं आहे ते. आणि मग आपण तो जो आध्यात्मिक स्वभाव आणि मग हे आध्यात्मिक जग याच्या पुढे मार्गस्थ होण्यासाठी हा जो नित्य स्वभाव आहे तसा बनायला लागतो. आणि जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हटले जाते. कारण या प्राकृत देवाच्या उत्पत्तीस मग अशा कार्यांना मग जेव्हा तुम्ही अशा प्रकारचं जे सकाम कर्म केलं जातं, हे सकाम कर्म असतं हे फलदायी आणि हे प्राकृत देहाच्या उत्पत्तीस आणि कशासाठी तर हे पुढे जाऊन उत्पत्ती. मग तुम्हाला याचं विश्लेषण मला एक थोडंसं सांगावंसं वाटेल, जे मी तुमच्यासाठी थोडं वाचून दाखवेन. काही काही गोष्टी या थोड्याशा किंचित अजून मी सखोल जाऊन तुमचे 1-2 मिनिटं घेईन त्याच्यावर. खूप सुंदर दिलेलं आहे, जे मला तुम्हाला त्या शब्दात सांगावंसं वाटतं. सहस्रावधी मनुष्यांपैकी आपण या गोष्टीला जेव्हा जाणतो, एक मिनिट हं. श्री भगवान म्हणतायत, की ओके आपण बघितलं, की अधिभूत म्हणजे काय? अधियज्ञ म्हणजे काय? जो सगळ्या यज्ञांचा म्हणजे ज्याला हे सगळं जीवांचा यज्ञ हा स्वीकारला जातो, तो अधियज्ञ. तर त्याच्या आधी जाऊन आपण म्हणतोय, भगवान म्हणतायत, या अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटलं जातं. तर ब्रह्म हे अक्षर हे नित्य आहे आणि त्याचं स्वरूप कधीच बदलत नाही. ब्रह्माहून परब्रह्म श्रेष्ठ आहे. जीवाला ब्रह्म म्हणून संबोधले जाते आणि भगवंतांना परब्रह्म म्हणून संबोधिले जाते. प्राकृत जगातील जीवांची अवस्था ही त्याच्या मूळ स्वरूपावस्थेवरून भिन्न असते. जसं मी म्हटलं, की परमात्मा जसं आपण म्हणतो आत्मा आणि परमात्मा, तर तसं हे ब्रह्म आणि परब्रह्म की हे वेगळी आयडेंटिटी आहे आणि मग त्याच्या उत्पत्तीला जेव्हा ते कारणीभूत होतं, तेव्हा ते त्या गोष्टींनी त्या त्या मार्गस्थ होतं आणि त्या परब्रह्माला आणि म्हणून प्राकृत जगातील जीवांची अवस्था ही त्याच्या मूळ स्वभावस्थेपासून भिन्न असते. भौतिक भावनेत प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करणे हा त्याचा स्वभाव असतो. तथापि आध्यात्मिक किंवा कृष्ण भावनेत भगवंतांची सेवा करणे हाच त्याचा स्वभाव असतो. जीव जेव्हा प्राकृत अवस्थेत असतो तेव्हा भौतिक जगतात त्याला विविध शरीरे धारण करावी लागतात आणि यालाच कर्म किंवा भौतिक चेतनेच्या प्रभावाने झालेले सृष्टीचा व्यापार असे म्हणतात. आणि म्हणून या सकाम कर्मामध्ये तो अडकलेला असतो जीव. कारण त्याला या कर्मासाठी त्याला या फळ मग कुठेतरी त्याच्यामध्ये फळ येतं आणि जसं आपण म्हणतो, की मनुष्याचं लग्न होतं. मनुष्याचं लग्न होऊन मग ते सकाम म्हणजे करणं, की मनुष्य या संसारामध्ये जो अडकलेला आहे आणि मग जीवांची उत्पत्ती आणि पुढे जाऊन आपल्या वंशांची उत्पत्ती करणं आणि मग हे जेव्हा कृष्ण भावनेने, की मी माझ्या वंशांना जन्म देतोय, परंतु कुठे तर हे कृष्ण भावनेमध्ये लीन व्हावे, की माझे जे पुत्र, मला जे होणारी संतान आहे, मग ह्याच्यामध्ये जेव्हा ज्या उत्पत्तीमध्ये पण ती भावना असते, की हे परमेश्वराच्या भावनेमध्ये ते केलं जातं. पण परंतु जीव हा जेव्हा वेगवेगळी रूपं घेऊन ही कर्म करत असतो, तेव्हा ते सकाम वृत्तीमध्ये अडकलेलं असतं. थोडंसं कळायला हे काही-काही 1-2 हे जड आहेत किंवा कठीण. तर प्रयत्न हा आहे, की हे जे संज्ञा आहेत ह्या समजून घ्यायचा प्रयत्न करा. आणि म्हणून मग ज्या वृत्तीला आणि मग ही जी सकाम वृत्ती असते, मग मला मांस खायचं आहे. मग त्याला हा जन्म कुठला मिळतो? डुकराचा जन्म मिळतो. मग मला कुत्र्याचं मांस खायचंय किंवा वाईटासारखं वाईट वागायचंय कुत्र्यासारखं किंवा मग मला अ, 1 मिनिट हां, की मग मला गोष्टी प्रवृत्ती मग आपण म्हणतो ना, की अबॉर्नेबल की कुठल्याही प्रकारचं विकृत वागणं आहे. मग त्या प्रकारचे माणसाला जन्म सुद्धा त्या प्रकारचे पुढे मिळतात. या कर्माला अनुसरून जसं मी म्हटलं परवा, की या कर्मानी जसं त्या ब्राह्मणाचा तो हात कापला गेला, कारण कुठेतरी ते कर्म त्या हाताने केलेलं होतं आणि तसे हे जे विचार आणि मग जे विचार मनुष्याच्या मनामध्ये असतात, तसा त्या पुढच्या वाटचालीकडे त्याचा संबंध ठरला जातो. आणि हे आपण अधिभूत, अधियज्ञ हे जे परमेश्वराच्या संज्ञा बघितल्या. आता हे खूप सुंदर श्लोक आहे आणि या सुंदर श्लोकामध्ये प्रत्येक शब्दाला महत्व आहे. प्रत्येक अक्षराला खूप सुंदर महत्व आहे. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यप्रयाति समद्भावं याति नास्यत्र संशयः. आणि जो मृत्यू समयी केवळ माझेच स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेचच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो. यात अजिबात शंका नाही. की ज्यांनी मोक्षधाम की अगदी परमेश्वराची अगदी आता देह त्यागणार आहे, त्यावेळेला जेव्हा परमेश्वराची भक्ती केली जाते, नामस्मरण केलं जातं, अशा या नामस्मरणामध्ये
परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये मग त्यांना तो देह त्याच्या स्वभावाला म्हणजे लगेचच त्याला माझ्या स्वभावाला तो प्राप्त होतो आणि लगेचच त्याचं गोलोकाकडे म्हणजे मोक्षाकडे प्रयाण होतं आणि असा हा देह असतो. तो देह त्यागून हा मोक्षाच्या मार्गाला लागतो आणि मग ते मोक्षाच्या मार्गाला मग असं कसं शक्य होतं, मग हे करणं कसं शक्य होतं, तर त्याचं थोडक्यात मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक सेकंड द्या मला, इथे पुढची स्लाइड जरा. तर ज्या प्रकारे आपण म्हटलं की मृत्यू समय, मग आता मृत्यू समयी नामस्मरण करणं, जसं मी पहिल्या ह्याच्यामध्ये मी गेल्या अध्यायाचं सांगितलं, सुरुवातीला जेव्हा बोलले की मग ते नामस्मरण, मग जसं फक्त मृत्यूपर्यंत म्हणजे जेव्हा मग याविषयी बोललं पाहिजे की नाही, मग याचं नामस्मरण की त्या वेळेला भगवंतांचं नाव आठवणं हे शक्य होणं, हे कसं शक्य आहे हे भगवंत सांगतायत की नुसतं माझं नामस्मरण तुम्ही केलंय, ज्या ज्या वेळेला फक्त सकाम कर्म असेल मग ते अकर्माकडे वाटचाल केलंय नाही केलंय, पण भगवंतांचं नामस्मरण केलंय आणि नंतर भगवंताला विसरून गेलेले आहेत. परंतु जेव्हा तुम्ही जेव्हा या गोष्टी का जाणून घेतल्या पाहिजेत, की जेव्हा तुम्हाला मृत्यूसमयी देहत्याग केला जातो, तेव्हा जे विचार मनामध्ये असतात, त्या विचारांसाठी तुम्ही मृत्यूसमयी तयारी स्वतःची म्हणजे स्वतःला तेवढं सामर्थ्यवान केलं पाहिजे आणि त्याला मृत्यूला तोंड देण्यासाठी तुमची तयारी पाहिजे आणि त्याची तयारी कशी केली जाते, हे या गोष्टीमधून भगवंतांनी एका सांगितलेलं आहे. अहन्यहनि भूतानि गच्छन्ति हयमास्तिर. अहन्यहनि भूतानि गच्छन्ति हयमालां शेषः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यमतः परम. शेकडो आणि हजारो, आता ह्याच्या आधी एक गोष्ट सांगू इच्छेन मी. हे तुम्हाला दिसतायत, हे कोण आहेत तुम्हाला माहितीये? या चित्रामध्ये दिसतायत त्यांना तुम्हाला काही कल्पना आहे कोण आहेत हे? काही कल्पना आहे? अंजलीताई, कोणी बाकी? उमेश प्रभूजी, ही कथा धर्मराज कोणाला माहिती आहे? धर्मराज हा माताजी, धर्मराज आहेत का? अगदी बरोबर, युधिष्ठिर आहेत ते. तर युधिष्ठिराची गोष्ट आहे. तर यक्षाने युधिष्ठिराला हा प्रश्न विचारला होता की जेव्हा पांडव प्राशन करतात, विष प्राशन करतात आणि त्याचे सगळे बंधू तिथे मरणावस्थेत आहेत, तर तेव्हा युधिष्ठिर सांगतो यक्षाला की मला माझे भाऊ परत हवेत आणि मला त्यांचा जीव परत हवाय. यक्ष सांगतात मी त्यांचं परत करीन त्यांना जीव, परंतु माझ्या एका प्रश्नाचं तू उत्तर दे, त्या उत्तर दिलंस तर मी त्यांचा जीव त्यांना परत करीन तुला. आणि तो कुठला प्रश्न विचारतात की या जगामध्ये अद्भुत असं काय आहे आणि या जगामध्ये अशी कुठली अद्भुत गोष्ट आहे. तर मग उत्तर दिलेलं आहे युधिष्ठिरांनी की शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो. मग कसं हो की या जगामध्ये, भौतिक जगामध्ये मग येस आय एम ओके, आय एम फाईन, आय एम गुड, आलेला दिवस आहे, प्रश्नच नाही की तुम्ही स्वतःला उत्तम ठेवणं, पॉझिटिव्ह वेव्ह ठेवणं, हे सगळं आपल्याला सगळं योग्य आहे. इथे भगवंत सांगण्याचा काय प्रयत्न करतायत, परंतु एक मूर्ख प्राणी की सामोरं जायचंय की प्रत्येकाला या चक्रातून जायचंय, मग जन्म मृत्यू जरा व्याधी, जसं हे जीर्ण शरीर झालेलं आहे, तर या मृत्यू स्वतःला मृत म्हणजे एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करीत नाही. कारण तो मूर्ख प्राणी म्हणजे काय असतो की स्वतः जरी जगतो आहे तरी आपल्याला या चक्रातून जायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्या मनाची, आपल्याला जीवनाची आपली सामर्थ्यता किती वाढवावी आणि ही जगातील, आणि म्हणूनच ती कुठल्याही प्रकारची तयारी तो करत नाही. असे युधिष्ठिर त्यांच्या मते यक्षाला सांगतायत की हा मनुष्य आहे, हा जगतोय, जीवन जगतोय, परंतु हा कसं आलेलं, हा येस आलाय, हा दिवस चालू आहे पुढे, मग त्याला स्वतःला मृत समजतो की चाललंय ते जीवन. म्हणजे उद्देश काय इथे सांगण्याचा की तो कुठल्याही प्रकारच्या उद्या आपल्याला काय आपल्यावर येईल किंवा हा मृत्यूला आपल्याला तोंड द्यायचंय, सांगण्याचा उद्देश हा की सामर्थ्यता मनाची आणि तुमची तुमची आध्यात्मिक सामर्थ्यता वाढवण्याचा प्रयत्न केला जातो का, तर नाही. आणि ते जेव्हा केलं जात नाही, ती तयारी दिसत नाही, ही जगातील अद्भुत गोष्ट असे युधिष्ठिर सांगतायत. आणि मग ती कशी केली पाहिजे, भगवंत सांगतायत ही तयारी कशी केली पाहिजे.
आणि मग या मृत्यूसमयी पण भगवंतांचं नामस्मरण व्हावं, कारण मृत्यूसमयी जे विचार मनामध्ये असतील, तोच जन्म पुढचा जन्म मिळणार आहे. यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हे कौन्तेया, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावांचे स्मरण करतो, त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. तर अशावरनं मी तुम्हाला एका भरत महाराजांची, हे तुम्हाला चित्रामध्ये दिसतायत, हे भरत महाराज आहेत बरं का. तर हे भरत महाराज, जे ही पुरातनातली गोष्ट आहे, तर हे भरत महाराज अत्यंत भक्त, अत्यंत वेदांचा अभ्यास असणारे असे उत्तम गृहस्थ आणि उत्तम ऋषी, की ज्यांचा सगळ्या वेदांचा, शास्त्रांचा अभ्यासामध्ये करण्यामध्ये ते अत्यंत मग्न असायचे, की यांचं यज्ञ, तप हे सगळं करण्यामध्ये, की जे कृष्ण भक्त होते, की ज्या भक्तीच्या 9 मार्ग टप्पे आहेत, की आधी श्रद्धा, भक्ती आणि मग परमेश्वराच्या इतक्या जवळ जाऊन परमेश्वराच्या प्रेमात आणि परमेश्वराला सर्वोच्च तत्व मानून त्या भक्तीच्या मार्गावर लीन झालेले असे भक्त होते. आणि असे हे भरत महाराज, त्यांना एकदा एक हरीण बरं का, एक हरीण जी प्रेग्नंट असते आणि ती बाळाला जन्म देणार असते, अशा हरिणीचा एक सिंह पाठलाग करत असतो. तर अशा हरिणीचा सिंह पाठलाग करताना ते त्यांचं लक्ष जातं आणि त्यांना त्या हरिणीला, ती नदी ओलांडून ती जाते हरिणी तिकडे, पण त्या वाघाला ती सांगते, म्हणजे कसंबसं त्याच्यापासून स्वतःला तेवढ्यापुरतं वाचवते. आणि भरत महाराज हे सगळं दृश्य बघत असतात आणि झाडामागे जाऊन ती हरिणी त्या आपल्या पाडसाला जन्म देते हो. कारण ती पाडसाला अगदी जन्म देण्याच्याच स्थितीमध्ये असते आणि ती आपल्या पाडसाला जन्म देते, हे भरत महाराज एका झाडाआडून बघत असतात. आणि त्याच्यानंतर मग त्या व्याघ्राचं, त्या वाघाचं लक्ष तिच्यावर असतंच, हरिणीवर. आणि कशीही करून त्या पाडसाला ती ठेवते तिथे, परंतु ती त्याच्या कचाट्यात सापडून ती मारली जाते आणि तिची शिकार केली जाते त्या वाघाकडून. तर पुढे जाऊन भरत महाराजांनी हे बघितलेलं असतं. तर ते पाडस जे आहे, तर हे डाव्या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल. ते कुठेतरी त्या पाडसाला आपल्याकडे घेऊन येतात आणि ते त्यांचा जीव जडतो हो त्या पाडसावर. ते कुठेतरी दत्तक घेतात त्या हरिणीच्या पिल्लाला आणि त्या हरिणीच्या पिल्लावर इतकी माया करतात, की अगदी तिच्या मायेमध्ये लीन होऊन जातात. तिचं सगळं करण्यामध्ये, तिचं सगळं संगोपन करण्यामध्ये या चित्रात तुम्हाला दिसेल. यज्ञयाग सुरुवातीला करत होते, परंतु नंतर कृष्णाचा विसर पडत जातो हो. काही शास्त्र, यज्ञ कशाचाही अभ्यास केला जात नाही. फक्त जळी स्थळी त्याला फक्त हरीण दिसत असतं. आणि मग अशी स्थिती होते, की एकाकी हरीण कुठे गेलंय, काय खायलंय, काय प्यायलंय, जसं आपण आपल्या बाळांचा, आपल्या मुलांचा विचार करतो, तसं ह्या हरिणीला पूर्णपणे त्यांचं जग हरिणमय झालेलं असतं सगळं. परंतु म्हणूनच जेव्हा त्यांचं जेव्हा ही हरिणी गेलेली असते कुठेतरी आणि त्यांचा जीव कासावीस, आणि जेव्हा त्यांना अगदी ते देहत्याग करण्याच्या स्थितीमध्ये असतात, तेव्हा हे फक्त हरिणीचाच विचार असतो हो त्यांच्या मनामध्ये. तुम्हाला दिसेल, की मग ती हरिणी काय करतीये? ती हरिणी आता काय करत असेल, कुठे गेली असेल आणि तिचं काय आहे? पूर्ण अगदी ते हरिणमय झालेले हे भरत महाराज जेव्हा मरणाला अगदी देह त्यागण्याच्या स्थितीत असतात, तेव्हा त्यांचे, आणि मग तो जन्म त्यांना कुठून मिळतो? त्यांच्या शरीरातून हा जन्म, त्यांच्या हृदयातून हा जन्म बघा, इथून हरणाचा जन्म मिळालेला आहे. म्हणजे कुठेतरी त्यांनी देह त्यागल्यानंतर त्यांना या हरणाचा जन्म मिळालाय. म्हणजे कुठेतरी जेव्हा ज्या मृत्यूसमयी जे मनामध्ये विचार केले जातात, हे विचार हे तुम्हाला पुढचा जन्म ठरवत असतात आणि म्हणून त्यांना हरिणीचा जन्म प्राप्त होतो. तर पुढे जाऊन तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मय्यर्पित मनो बुद्धिर मामे वैश्यस्य संशयः. म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझा कृष्णाच्या रूपात विचार कर. त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पण पार पाड. मी तुला म्हणत नाही, की फक्त माझीच पूजा कर आणि मला स्मरण. तू तुझं कर्म कर. परंतु तू मला जे करतोयस, ते सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात, म्हणजे माझा विचार करून मग कर आणि माझ्यासाठी ते कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्हाला निश्चितपणे माझी प्राप्ती होईल. हे कोण दिसतायत हो चित्रामध्ये? हे आहेत प्रल्हाद महाराज, की जसं परमेश्वर सांगतायत, की अगदी मग सकाळी, संध्याकाळी अशा वेळा ठरवून नाही केल्यात, पण परमेश्वराचं नामस्मरण ज्यांनी अगदी दृढ भक्तीनी, की मग प्रल्हाद महाराज रोजच्या रोज मृत्यूला सामोरे जात होते हो, रोजच्या रोज, पण तयारी होती. मृत्यूला सामना करायची तयारी होती, सामर्थ्य होतं. कारण का? कारण कुठेतरी ती दृढ भक्ती होती, कुठेतरी ती श्रद्धा, भक्ती का आधीपासूनच जोपासलेली होती.
आणि म्हणूनच त्या मृत्यूला तोंड देण्याची त्यांची तयारी होती. कारण मनामध्ये पूर्णपणे कृष्ण भावना होती. आणि असे हे शुद्ध भक्त प्रल्हाद महाराज की यांची कथा, की ज्यांना मरण आलं असतं तरी त्यांची तयारी होती, पण त्यांचं रक्षण भगवंतांनी केलेलं होतं. आणि म्हणून अशाच प्रकारे की शुद्ध भक्त की यांना वैकुंठाचं, आणि मग जेव्हा आपण म्हणतो की जशा यांना की ज्यांना चांगली गोष्ट केली आहे आणि ज्यांना अध्यात्माकडे पूर्णपणे जरी नाही वाटचाल, तरी त्यांना कसं पुण्यकाम केल्यामुळे त्यांना वैकुंठ मिळतं. परंतु ज्यांनी भक्तीच्या मार्गावर अगदी शुद्ध भक्तीने लीन होऊन जेव्हा भगवंतांच्या स्मरणामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्या भक्तीच्या मार्गावर त्यांना गोलोकाची प्राप्ती होते, कृष्ण लोकाची प्राप्ती होते. मग या वैकुंठ लोकामध्ये भगवंतांचं परमात्मा म्हणून रूप आहे. आणि तसंच या गोलोकामध्ये कृष्ण हा तुम्हाला अगदी कृष्णाबरोबर सवंगडी पुढच्या चित्रात जाऊन आपण बघणार आहोत, की परमपुरुषाच्या रूपामध्ये आहे. मग इथे खूप आनंद आहे. या गोलोकामध्ये कृष्ण सांगतोय, की तुम्ही तुमचा देह त्यागून की तुम्ही भौतिक जगात नसेल अडकायचं, तर तुम्ही नक्की गोलोकाकडे यायची तयारी करा. आणि अशा या गोलोकाचं नंतर जाऊन मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. आज आपल्याकडे चार्ट आहे त्याचा, की काय आहे गोलोक म्हणजे, आणि कुठल्या पलीकडे आहे, कुठल्या सृष्टीच्या पलीकडे ही सृष्टी आहे, त्याच्यावर आपण जाणार आहोत. की जो परमपुरुष भगवंतांचे ध्यान करतो, त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते, तो पार्थ अर्जुना तो माझ्यापर्यंत नक्की पोचतो. आणि म्हणून या अजामिलाची एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. हा अजामिला नावाचा एक ब्राह्मण असतो बरं का. तर हा अजामिला नावाचा ब्राह्मण हा अतिशय शुद्ध भक्त असतो आणि चांगल्या ब्राह्मण कुळातला असतो. तर असा चांगल्या ब्राह्मण कुळातला हा अजामिला नावाचा ब्राह्मण एकदा आपले सगळे नित्य कर्म करत असतो आणि संसारामध्ये असतो. त्याला बायको, त्याचं लग्न झालेलं असतं, घरी आई वडील असतात. असा हा ब्राह्मण आपलं नित्य कार्य सगळं व्यवस्थितपणे पार पाडत असतो. एकदा तो आपल्या काही कामाच्या निमित्ताने जात असताना, तिथून परत येत असताना त्याला वाटेमध्ये काय दिसतं, ते एका परस्त्री एका पुरुषाबरोबर आहे आणि ते एकमेकांच्या मिठीमध्ये आहेत. असं दृश्य अजामिला बघतो. आणि ती एक वेश्या असते. आणि त्या म्हणजे तो स्वतःला खूप आवडतो, की आपण हे काय करतोय? आपण हे काय बघतोय? आपण हे चुकीचं बघतोय, की आपण वेदांचा अभ्यास करणारे आहोत, आपण शास्त्रांचा अभ्यास करणारे आहोत. मनाला खूप प्रयत्न करतोय आवर घालण्याचा, पण शक्य होत नाही. आणि त्याचं पुन्हा-पुन्हा तिकडे लक्ष जाऊन त्या गोष्टीवर त्याचं लक्ष केंद्रित होतं. आणि तो तिथून तेवढं बघून तो घरी जातो. पण घरी गेल्यावर सुद्धा त्याला चैन नसते आणि सतत ती जी बाई असते ती त्याच्या डोळ्यासमोर येत असते. ती वेश्या असलेली बाई त्याला हवी असते आणि त्याचं मन कुठेतरी तिथे खेच घेत असतं आणि कुठेतरी खेचलं जात असतं. आणि असं मन खेचलं जात असताना तो स्वतःवरती कंट्रोल राहू शकत नाही आणि मग कुठेतरी ती सद्सद विवेक बुद्धी परीक्षेस पडते आणि मग कुठेतरी तो अधोगतीला मग त्या वेश्येकडे जातो. आपल्या आई-वडील, आपल्या बायकोला सोडून त्या वेश्येकडे जातो आणि त्या वेश्येशी लग्न करतो. आणि त्या वेश्येपासून त्याला 10 मुलं होतात. आणि मग त्या वेश्याच्याच, आणि जसं आपण म्हणतो, की जसा संग तसा स्वभाव, की जशा संगतीमध्ये म्हणजे तुम्ही जसं सत्संगामध्ये असाल, तेव्हा जसं तुम्हाला चांगल्या वृत्ती आणि आपण म्हणतोय संकीर्तन, कीर्तनाचा कसा आपण काल महिमा बघितला, तसं जेव्हा तुम्ही या कुसंगामध्ये जाता, जेव्हा या वृत्तीच्या बाईबरोबर तो राहतोय, तेव्हा मग तो अ, अ, हे करतो, तो लोकांना फसवतो, लोकांचा खून करतो, मर्डर म्हणजे इतकं सगळं करेपर्यंत, खून आणि लोकांना मारेपर्यंत त्याची वृत्ती इतकी क्रूर वृत्तीला जाते तो. आणि अशा त्या वेश्येबरोबर राहत असताना त्याला जेव्हा 10 मुलं होतात, तेव्हा तो 10वा मुलगा जो असतो, त्याचं नाव त्यांनी नारायण ठेवलेलं असतं. आणि त्या 10व्या मुलाचा जन्म त्याच्या वयाच्या 88व्या वर्षी होतो. आणि ती व्यक्ती तिच्याबरोबर राहत असते. मग अशा प्रकारे नंतर जेव्हा सगळे गावातले लोक त्याच्यावर चिथू करतात आणि मग त्यांना वाळीत टाकलेलं असतं, की असा जो ब्राह्मण, असा जो एका कुलघरातील मुलगा एका अधोगतीला लागला आणि अधःपतन झालेलं आहे सगळं. परंतु जेव्हा सांगण्याचा मुद्दा हा, की जेव्हा तो त्याचा नारायण, जेव्हा त्याचा शेवटचा पुत्र हा नारायण हा त्याच्या अत्यंत जिवलग असतो. आणि असं आपण म्हणतो ना, की म्हातारपण झाल्यानंतर बघा आजी-आजोबांना नातवामध्ये म्हणजे त्याचं वय तेवढं असतंच आणि जसं मन रमतं आणि ते ज्या व्यक्ती, की त्यांना त्या गोष्टी करणं शक्य नसतं, पण कुठेतरी ती नातवंड जे करतायत त्याच्यामध्ये ते त्यांचं मन रमायला बघतात आणि मग त्याच्यामध्ये तो इनोसन्स, तो निष्पापपणा त्यांच्यामधला आनंद घ्यायला बघतात. तशा प्रकारे तो सतत नारायण, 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 मला हे दे, मला हे करून दे, मला इथे घेऊन जा, तिथे घेऊन जा. आणि मग अगदी जेव्हा तो त्याचा देह इथे तुम्हाला दिसतंय, की त्याचा देह तो त्यागणार आहे अगदी, तर तेव्हा त्याला तो नारायणाला बोलवतो आणि नारायण.
हे शब्द त्याच्या तोंडून बाहेर पडतात, की झालं त्याचा मृत्यू होतो, पण त्याला घेण्यासाठी कोण येतात? तर वैकुंठातली लोक पण येतात आणि यमाचे दूत पण येतात. तसे या दोन्ही दूतांचा तिथे प्रवेश झालेला आहे आणि त्या दोन्ही दूतांमध्ये वाद झालेले आहेत, की आता याने पुण्यकर्म केलं आधी म्हणून याला ह्याच्यामध्ये द्यायचं, याला वैकुंठामध्ये जाता येईल का याला नरकात ढकलायला लागेल? पण झालंय असं, की त्याने जे त्याला नरकामध्ये ढकलताही आलं असतं. परंतु कसं, की कुठेतरी बॅलन्स कसं झालंय, कारण त्याने जेव्हा तो मरताना नारायण हे शब्द वापरलेत, कुठेतरी वैकुंठ, कुठेतरी देवाचे दूत सांगतायत, वैकुंठाला नेणारे दूत सांगतायत, की याने मरणाच्या वेळेला हे शब्द उच्चारलेले आहेत आणि म्हणून कुठेतरी याचं अकर्म दाखवतंय आणि म्हणूनच याला एक संधी पुन्हा दिली पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत त्याला एक संधी देतात आणि ती संधी घेऊन पुन्हा तो पृथ्वी तलावर जन्म घेतो, हरिद्वारला जातो, त्याला आपल्या पूर्ण केलेल्या पापाची सगळी आठवतात आणि तो पूर्णपणे पवित्र होण्यासाठी कृष्णाच्या नामस्मरणामध्ये जातो, कृष्णाचा भक्त होतो, सगळं भक्तीमध्ये रममाण होऊन तो नंतर कृष्णाच्या गोलोकात जातो. अशा प्रकारे, की जे त्यांनी कर्म केलंय, मग ते पुण्यकर्म केल्यामुळे त्याला एक चान्स मिळाला, त्याला एक संधी मिळाली, की तो त्याचं आयुष्य जगून पुन्हा या जसं मी म्हटलं, की गेल्या आयुष्यामध्ये जिथे संपलंय तिथून हे सुरू होतं, की जर पुण्यकर्म केलं असेल, मग त्या पुण्याचा भाग सुद्धा इथे सुरू होतो. आणि मग त्याला वैकुंठामध्ये नेण्यासाठी आधी जसे आले होते तसे गोलोकात न्यायला कृष्णाचे वासी आणि कृष्णाचे आलेले आहेत, की कृष्ण स्वतः सांगतायत, की तुला गोलोकामध्ये आणि तुला मुक्ती मिळते, असा प्रवेश मिळतो. म्हणूनच मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केलं पाहिजे. म्हणजे कसं ध्यान केलं पाहिजे? तर परमेश्वराचं ध्यान हे श्याम सुंदर रूपामध्ये केलं पाहिजे. आणि मग हे ध्यान करताना, की परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत, ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. मग संभ्रमापासून ते दिव्य ज्ञानापर्यंत हा प्रवास आहे, की तुम्ही परमात्म्याला सुरुवातीला ब्रह्म म्हणताय. ब्रह्म ह्याचा अर्थ मी जसं सांगितलं, की ब्रह्म म्हणजे जीव. आता आपण म्हणालो ब्रह्म म्हणजे ब्राह्मण, ब्रह्म म्हणजे जीव. तसं ब्रह्म हा प्रकाश, देवापासून आलेला प्रकाशही जो एफ्लुअन्स, जो तेजस्वी प्रकाश असतो त्यालाही ब्रह्म म्हटलेलं आहे. आणि या ब्रह्मरूपामध्ये शक्तीमध्ये सुद्धा जे परमेश्वराला स्वीकारतात, मग वैकुंठ लोकातल्या परमात्म्याला जे स्वीकारतात आणि मग पुढे जाऊन जे या भगवंतांच्या या ज्या श्यामसुंदर रूपाला जे जे प्रार्थना करतात, अशा या परमपुरुष सूर्याप्रमाणे हे पुरुष आहेत, हे भगवंत हे मनुष्याचं रूप आहे, हे जाणलं पाहिजे. हे जो जाणतो तोच मुक्तीच्या मार्गाला लागू शकतो आणि तोच या शाश्वत धामाच्या मार्गाला लागू शकतो. जे सच्चित आनंद आहेत, जे शाश्वत आहेत, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि जे आनंदी आहेत, अशा या परमात्म्याच्या अंशाचं आपण जो आत्मा, तो या वाटचालीकडे त्याची सुरुवात होते आणि मग ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य अशा या परमपुरुषाच्या भक्तीमध्ये लीन होऊन मार्गस्थ होतात. आणि मग परमेश्वराची भक्ती कोण करतायत? हो, जसं मी आधीही सांगितलं, की जसं ब्रह्मा गोलोकामध्ये पुढे आपण जेव्हा जाणार आहोत, तर तेव्हा ब्रह्मांना बघणार आहोत. हा जो गोलोक मी दाखवणार आहे तुम्हाला, तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे हे लोक आहेत आणि कशा प्रकारे निर्मिती झालेली आहे, की भगवंत हे पहिले निर्माते आहेत आणि त्याच्यापासून महाविष्णूपासून त्यांच्या श्वासापासून जी वेगवेगळे लोक तयार झाले आणि त्यांच्या बेंबीतून, महाविष्णूच्या बेंबीतून जेव्हा कमळ उत्पन्न झालं, तेव्हा या कमळावरती ब्रह्म स्थित होते आणि त्यांच्या आज्ञेने मग या प्रकृतीची निर्मिती झालेली आहे. तो सेकंड क्रिएटर आहेत, ब्रह्मा आहे. आणि असे हे ब्रह्मा जे काय करतात, तर ते सुद्धा भगवंतांची भक्ती करतात. ते सुद्धा भगवंतांचं नामस्मरण करतायत. कारण का करतायत? कारण जेव्हा वैकुंठामध्ये कुठल्याही गोष्टी तुम्ही बघताय, की वैकुंठ लोकामध्ये सुद्धा जसं मी सांगितलं, की या लोकामध्ये सुद्धा युद्ध होतायत. वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जायला लागतं आहे आणि मग पुन्हा पाप पुण्याच्या या ह्याच्यामध्ये पुण्याचा घडा भरल्यानंतर सगळी सुख थोडी सगळे उपभोगल्यानंतर पुन्हा या भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घ्यायला लागतो. आणि म्हणून हे ब्रह्मा जेव्हा या वैकुंठामध्येही काही प्रश्न निर्माण झाले, की इंद्रापासून किंवा मग कोणीही देवतांपासून किंवा कुठलंही हे सगळं चालवण्यासाठी, ही जी प्रकृती चालवण्यासाठी निर्मित केलेलं हे जे सृष्टी,
त्याला चालवण्यासाठी जर कुठल्याही गोष्टींची कमतरता पडली, ब्रह्म स्वतः हे भगवंतांचं नामस्मरण करतायत आणि हे महाविष्णूंचं नामस्मरण करतायत. तसंच हे भगवंत, तसेच सदाशिव, शिव हे भगवंतांचं नामस्मरण करतायत बघा ते सती माते बरोबर. आणि ते भगवंतांच्या नाम महाविष्णूच्या म्हणजे विष्णूच्या या अशा फॉर्म मध्ये आणि अशा स्वरूपामध्ये स्वतःला झोकून देत आहे. आणि भगवंतांचं हे अगदी उच्च भक्त आहेत भगवंतांचे. आणि म्हणूनच ब्रह्म हे क्रिएटर जसे आहेत तसे विष्णू हे सगळ्याला मेंटेन करतात आणि सगळ्याचं हे जे आहे हे सगळी सृष्टी चालवून हे सृष्टीचं जे काही कमी जास्त पडेल ह्या प्रत्येक गोष्टीला जाणलं जातं. आणि मग शिव जे याचं डिस्ट्रक्शन करून पुन्हा जेव्हा, जसं मी पुढे जाऊन सांगणार आहे की ब्रह्माचा दिवस किती आणि हे कॅल्क्युलेशन आहे पुढे, की त्याप्रमाणे कसा दिवस आणि कशी रात्र होऊन ब्रह्माचा एक दिवस म्हणजे काय आहे, रात्र म्हणजे काय आहे. तर अशा प्रकारे या ज्या जीवित याची उत्पत्ती झालेली आहे त्याचं सगळ्याचं मार्गस्थ सगळ्याचं रक्षण करून जेव्हा ही सगळी चालवली जाते प्रकृती, यासाठी स्वतः ब्रह्मा आणि स्वतः शिव सुद्धा विष्णूचं नामस्मरण आणि भगवंतांचं नामस्मरण करत आहेत, स्वतःला झोकून देत आहेत त्याच्यामध्ये. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयं शाश्वतं नाप्नुवन्ति महात्मात्मः संसिद्धिं परमां गतः. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाही, जे दुःखाने भरलेले आहे कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता म्हणजे परमसिद्धी प्राप्त झालेली आहे. जसं मी काल सांगितलं की असे मॅरेथॉन धावणारे दुर्लभ आहेत की ज्यांनी परमतत्वाला या भगवंताला जाणलेलं आहे आणि या योगामध्ये शेवटची पातळी म्हणजे जेव्हा भगवंताला जाणलं आहे अशा या योग्यांना, असे जे आत्मे हे महान आत्मे हे योगी आहेत. आणि मग ते परत कधीही दुःखालय, जसं तुम्ही वेगवेगळी आलय, मग तुम्हाला माहितीये भोजनालय आहे, वस्त्रालय आहे, औषधालय आहे आणि अशी ही आलय, असं हे पृथ्वीचं आलयम आहे. हे काय भगवंत त्याला दुःखालयम म्हणतात. आणि दुःखालयम या गजामध्ये याच्यामध्ये अशाश्वत आहेत गोष्टी, ह्या अशाश्वत आहेत. आणि म्हणूनच याला दुःखालयम, जन्म मृत्यू जरा व्याधींनी भरलेलं आहे. दुःखालयम मध्ये परत न येण्यासाठी त्यांना सर्वोच्च प्राप्तता, सर्वोच्च सिद्धीची प्राप्ती करायला लागली आहे. आणि मगच ते भगवंतांच्या या शाश्वत जगामध्ये त्यांचं मार्गक्रमण होतं. आणि म्हणून भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. जसं तुम्ही बघाल की जसं स्वर्ग मिळाला की युद्धामध्ये तू जिंकलास आणि तुला स्वर्ग मिळाला, तरी तू स्वर्गामध्ये सुद्धा खूप युद्ध चालू आहेत. स्वर्गामध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी चालू आहेत की ज्याच्यामध्ये पुन्हा जन्म मरण हे चालू असतं. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी पुन्हा त्या गोष्टीमध्ये अडकून की तिथे पुण्याचा गोष्ट भरल्यानंतर पुन्हा तुम्ही भौतिक जगामध्ये येता आणि पुन्हा तुम्हाला पृथ्वीवरती जन्म मिळतो. आणि मग त्याच्यामध्ये जन्म मृत्यू, आणि परंतु जेव्हा तो गोलोकामध्ये आणि नरकामध्ये फक्त नरक यातना की ज्याच्यामध्ये फक्त नरकासारख्या यातना अवलंब, आणि मग युद्धामध्ये पृथ्वी जर मिळाली तर या पृथ्वीमध्ये पुन्हा काय की पुन्हा तुम्ही जन्म म्हणजे कुठेही वैकुंठात गेलात, नरकात गेलात, पृथ्वी लोक मिळाला तरी तुम्हाला या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये तुम्हाला राहावंच लागणार आहे. आणि म्हणूनच जरी पुण्य मिळून तुम्ही थोडे दिवस आनंद घ्याल, पण पुन्हा हे देवी देवता आणि हे अधिष्ठान हे सगळं सगळ्या प्रकारचे हे सगळे विष्णूमध्ये समावलेले आहेत. आणि म्हणूनच जर तुला पुन्हा या जगामध्ये परत यायचं नसेल तर तू विष्णू स्मरण, तू कृष्णाचं स्मरण कर आणि गोलोकाकडे जायची तयारी कर. आणि या गोलोकामध्ये मग कुठल्याही या चक्रामध्ये तू अडकणार नाहीस. आणि मग हे कुठेतरी मी थोडंसं कॅल्क्युलेशन सांगते की मानवी गणनेनुसार, थोडं पाणी पिते. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युग आहे. ती एकत्र केली जातात आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्था पुन्हा रात्र पडते आणि ते असहाय्यपणे विरघळतात. म्हणजे या पृथ्वीचा जसं प्रलय, जसं भगवंतांनी सांगितलंय की सृष्टीची निर्मिती करायला ही मी कारणीभूत आहे आणि याचा प्रलय, याचा नाश करायला सुद्धा मी, जसं अधर्माची प्रकोप होऊन जेव्हा नाश केला जातो त्यालाही मीच कारणीभूत आहे. आणि मग हे कॅल्क्युलेशन कसं आहे तर ते मी तुम्हाला थोडं वाचून दाखवते
की ब्रह्माची किती युग आणि किती 1000 वर्ष म्हणजे किती आहे. तर ब्रह्माचं हे जे 1000 वर्ष म्हणजे एक दिवस आहे ब्रह्माचा, आणि त्याच्यानंतर एक रात्र ही तेवढी, की कितीतरी हे कृष्णाचा मग एक कल्प म्हटलं जातं. हे कॅल्क्युलेशन असं आहे की तुम्हाला मी हे ग्रुपवर पाठवते की त्याला कशा प्रकारे मग हे ट्रिलियन इयर्स म्हणजे पृथ्वीवरती हे जगतात, हे लाखो वर्ष जगले जातात. 1000 मिलियन असे हे मिलियन वर्ष जे ब्रह्माची आहेत. तर त्यानुसार ब्रह्माचा दिवस आणि रात्र, कुणाला काही कुणाचा आवाज येतोय का? हरे कृष्ण. प्रश्न असतील तर मला याच्यानंतर विचारा, आपण अनम्यूट होणारच आहोत. आणि म्हणूनच भगवंत हे जे आहेत, तर हे जे कॅल्क्युलेशन आहे हे पुढे जाऊन मी तुम्हाला एका चार्ट मध्ये पण देणार आहे की कशा प्रकारे ब्रह्माचा एक दिवस आणि ब्रह्माची एक रात्र ही सृष्टीची निर्मिती आणि सृष्टी नष्ट करायला कसं तेवढा काळ हा असतो आणि तेवढाच काळ तितक्या काळामध्येच ह्या गोष्टी घडत असतात. अशा प्रकारे कृष्णाचा एक दिवस एक गोष्ट आहे बरं का, की एका गोष्टीमध्ये कृष्ण जेव्हा सगळ्या वासरांना आणि आपल्या आपल्या मित्रांबरोबर, ह्या काळावरून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की कशा प्रकारे की कृष्ण जेव्हा आपल्या वासरांबरोबर आणि गायी चरायला गेलेले असतात, तर जंगलामध्ये गेलेले असतात आपल्या सवंगड्यांबरोबर. तर आपले सवंगडी खेळत असतात आणि कृष्णही एका झाडाखाली आराम करत असतात, गायी चरायला गेलेले असतात आणि हे सगळं ब्रह्मा बघत असतात बरं का. आणि हे सगळं ब्रह्मा बघत असताना बघा की ब्रह्माच्या मनामध्ये सुद्धा कुठेतरी देवाला जाणण्याची, म्हणजे हे जे सामसुंदर आणि ज्या रूपामध्ये भगवंत त्यांच्या बरोबर आहे, कुठेतरी भगवंत ब्रह्मा त्यांची परीक्षा घ्यायचं बघतात हो, ठरवतात. आणि त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवून ते त्यांच्या गायींना गायब करतात. आणि मग जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा हे सगळे गोपाळ हे त्यांच्या गायींना शोधायला जातात आणि मग कृष्णाकडे येऊन तक्रार करतात की मला या गायी कुठे दिसत नाहीयेत, कृष्ण आपल्या गायी नाहीयेत कुठे. कृष्ण होते भगवंत, त्यांना कुठेतरी शंका येते की काहीतरी चाल चाललेली दिसतीये आणि म्हणूनच ते हे ओळखतात कुठेतरी हे कोणीतरी खेळ खेळतंय आपल्या बरोबर. आणि म्हणूनच जेव्हा ते गायींना, अच्छा नाही आहेत का गायी आपल्या, ते गोपाळांना सांगतात ठीक आहे मी जाऊन बघतो ते. आणि बघायला जातात तर इकडे ब्रह्मा त्यांच्या गोपाळांना, त्यांच्या मित्रांनाही गायब करतात. आणि मग त्यांना माहितीये की आता जे वृंदावनात परत जातील तर सगळे जण किती शोक करतील की त्यांची मुलं नाहीयेत, गायी नाहीयेत आणि किती हाहाकार होईल आपल्या वृंदावनामध्ये. मग ते काय करतात, भगवंत असते की आपल्यापासून तसे अनेक गोपाळ तयार करतात, अनेक गायी तयार करतात आणि अशा प्रकारे वेगवेगळ्यांची निर्मिती करून ते सगळ्यांना घेऊन वृंदावनात जातात. आणि असं वाटतच नाही की ते गायब झालेले आहेत. आणि असं एक वर्ष लोटतं आणि ब्रह्मा हे किती वेळासाठी करतात माहिती, फक्त एका सेकंदासाठी. आणि मग एक वर्ष लोटतं जोपर्यंत कृष्ण मनुष्य भौतिक जगामध्ये असतात. आणि इथे जेव्हा ते वृंदावनामध्ये त्यांना घेऊन जातात आणि त्याच्यानंतर ब्रह्माला ही उपरती झालेली आहे की आपण हे काय केलं, आपण कोणाची परीक्षा घेतोय, आपण काय करतोय हे आपल्याला समजत नाहीये. भगवंत म्हणतात त्यांना, क्षमा करून तू माझ्याशी खेळ खेळत होता असं समजलं, मी ते एन्जॉय केलं, मी भोगता आहे जो मी भक्तांच्या सहवासामध्ये पण मी आनंद व्यक्त करतो आणि असं तुझ्याशी खेळण्यामध्ये मला आनंद होता. आणि अशा प्रकारे सांगण्याची की ती एक सेकंद जसं एक वर्ष, अशा प्रकारे हे एक दिवस, ब्रह्माचा एक दिवस म्हणजे काही पूर्ण सृष्टीचा कालावधी. अशा प्रकारे हे ब्रह्माचं आणि कृष्णाचा एक कल्प, असे हे त्याचं कालावधीचं माहिती आहे. आणि मग याच्या पलीकडे जाऊन याहून अन्य असं एक अव्यक्त प्रकृती आहे. याच्या पलीकडे जाऊन जसं मी म्हटलं की अपरा शक्ती आहेत, या अपरा शक्तीच्या पलीकडे, या पराशक्तीच्या पलीकडे सुद्धा जाऊन अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे. या अव्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे असं हे सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. आणि मग त्या प्रकृतीच्या पलीकडे जाणारी ही अविनाशी शक्ती आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. आणि म्हणूनच ती प्रकृती अशी आहे की ज्याचा नाश होत नाही. आणि जे कृष्ण भावनेने जे भक्त फक्त कृष्णाचा स्वीकार करतायत आणि कृष्णाला भक्त जाणता आहे, ते सगळे या प्रकृतीला जाणू शकतात. आणि मग त्याचा प्रलय कितीही अगदी नष्ट झालं, काही सगळं पूर्ण विश्व नष्ट झालं जग, तरी पण या प्रकृतीचा नाश होत नाही. आणि मग ह्या गोलोकाबद्दल माहिती दिलेली आहे की गोलोकामध्ये कसं, आता हे तुम्हाला थोडंसं विस्तृत करून सांगण्यासाठी की महाविष्णूच्या याच्यातनं हे सगळे युनिव्हर्सेस तयार झालेले आहेत. आणि मग कुठेतरी हे कमळ जे भगवंतांच्या, एक मिनिट खाली जाऊन दाखवते, हे भगवंतांच्या बेंबीतून, हे बघा गर्भोदय विष्णू,
आणि मग हे जे लोक तयार होऊन प्रत्येक विश्वामध्ये, प्रत्येक युनिव्हर्समध्ये हे महाविष्णू गर्भोदकशाही विष्णू असतात, ज्यांच्यापासून ब्रह्म झालेले आहेत, ज्यांच्यापासून ब्रह्म आलेले आहेत, कमळामध्ये बसलेले, आणि जे विश्वाची आणि जे पुढच्या लोकाची निर्मिती करतायत. आणि मग असे पृथ्वीच्या खाली 7 लोक आहेत आणि पृथ्वीच्या वर लोक आहेत. आणि त्याची नावं तुम्हाला सांगायची झाली तर स्वर्गलोक, भूवरलोक, भूलोक, आताल, विताल, पाताळ, म्हणजे हे सुतल लोक, की 7 लोक वरती आहेत आणि 7 लोक खालती आहेत. तुम्हाला हे जरा खूप कमी बारीक याच्यामध्ये आहे, तर मी तुम्हाला हे याच्यावर पाठवते याची सगळी माहिती. आणि संक्षिप्त स्वरूपात मी गोलोकाची माहिती सगळी मी शेअर करते ग्रुपवर, नक्की जाऊन तुम्ही. आणि मग या गोलोकाचा, या वैकुंठाचा प्रकाश, मग जसं मी तुम्हाला सांगितलं की कृष्ण आपल्यासाठी ब्रह्माच्या स्वरूपात हे जे कृष्ण जे बालपणी सगळ्या लीला करायचे, ते कुठलाही प्रकाश नसायचा आजूबाजूला किंवा काही नसायचं. पण बघा, कृष्णाचा प्रकाश भोवती, आणि त्या अंधारात जरी ते असले तरी ते लोणी खायचे त्या अंधारामध्ये. या कृष्णापासून आलेला हा प्रकाश आहे. आणि या कृष्णाच्या ज्या गोलोकामध्ये सगळे त्याचे सवंगडी त्याच्याबरोबर खेळता आहेत. असं हे श्यामसुंदर असं रूप आहे. या गोलोकाचा हा वर्णन केलेला आहे. या गोलोकामध्ये जायचं असेल तर शाश्वत धामाकडे जाण्यासाठी भगवंतांच्या शाश्वत धामामध्ये हे सगळं आहे. आणि मग याचा कसं, तर याचा एक या त्यांचं नाव काय आहे, त्यांचं नाव कुलशेखर, राजा कुलशेखरांनी जसं सर्व लोकांमध्ये, म्हणजे वैकुंठामध्ये भगवंत हे परमात्म्याच्या रूपात दिसतात, त्याच्यानंतर भगवंत हे गोलोकामध्ये या श्यामसुंदर रूपामध्ये, की जिथे त्यांचे सवंगडी खेळतात, तुम्ही त्यांच्या बरोबर अगदी खेळू शकता, छानपैकी रममाण होऊ शकतात. की जसं मी सांगितलं की जसे कृष्ण तसं रेसिप्रोकेटिंग कृष्ण आपल्यावर प्रतिक्रिया, आपल्यावर प्रेम करतात. बलराम जे त्यांचे पाय चेपायचे, गायीच्या ज्यांच्यावर प्रेम करतात, द्रौपदी जे यशोदा जे मातेप्रमाणे त्यांना मानून त्यांच्या बरोबर बाळकृष्ण लीला केल्या, असे हे परमात्मा, असे हे गोलोकातील कृष्ण यांच्या गोलोकामध्ये जाण्यासाठी, शाश्वत धामाकडे जाण्यासाठी तशा प्रकारे वाटचाल केली जाते. आणि या नामस्मरण म्हणून या प्रकारे या मुकुंद माला स्तोत्र असं हे कुलशेखरांनी, राजा कुलशेखरांनी असं हे मुकुंद माला स्तोत्र लिहिलंय. त्याचा अर्थ जाणून घ्या. कृष्णत्वडिया पदम पंकजा पजरांतम पंजरांतम अद्यैव मी विशतु मानस राजा हंसः प्राण प्रयाण समये कफवात पित्तैः कंठवरोधन विधौ स्मरण कुटसते. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना स्पर्श करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त, कफ या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी कसं तुझं स्मरण करू शकेन? जसं मी सांगितलं की जशी जीर्ण झालेली आहे, की आपली शारीरिक, जेव्हा अगदी तुम्हाला जीर्णता येते तेव्हा तुमच्या तोंडात शब्द तरी फुटेल का हो? आणि तसं तू मला तुझ्या चरणांना अर्पण करू दे, म्हणूनच मला तुला आता अर्पण करू दे, माझ्या तुझ्या चरण कमलांवर मला अर्पण करू दे फुलं, आणि मला तू त्याच्यावर अर्पण करण्याची परवानगी दे आत्ताच. आणि म्हणूनच, कारण मी जेव्हा जीर्ण होईल हे शरीर, तेव्हा कफ वात पित्त युक्त असं शरीर मी माझ्या कंठामध्ये इतकं आकुंचन पावेल की मी तुझं नामस्मरण, मी तुझं स्मरण सुद्धा करू शकणार नाही. आणि म्हणून वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम्. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी कारणांपासून करण्यापासून जे फल प्राप्त होते, त्या फलांपासून वंचित होत नाही. कारण तो कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करतोय. कारण त्याने कुठेतरी भक्ती मार्गाचा, जसं काल मला माताजींनी विचारलं, ज्युनियर आपल्या ज्या अंजली माताजी आहेत, की मग आपण कुठेतरी हा योग भ्रष्टापासून आपण सुरुवात केलेली आहे का हो? तर हो, येस, ही सुरुवात कशी झालेली आहे, की ह्या भक्ती मार्गावरती आपण स्वतःला मार्गस्थ केलेलं आहे. मग जरी तुम्ही सगळ्या कर्मांचं फळ घेत असाल, तरी त्यापासून तुम्ही वंचित होणार नाही. तुम्ही ते फळ स्वीकारू शकता. जरी तुम्ही ते सकाम वृत्तीने तुम्ही भक्ती मार्गावर, त्या भक्तीच्या मार्गावर तुम्ही करताय.
केवळ भक्तिपूर्ण सेवा. मग पुढे जाऊन मी सांगेन, की या सेवेच्या रूपामध्ये मग तुम्ही सेवा जसे 9 सेवेच्या दिलेले आहेत प्रकार, तसे हे इथे आपण या ऑनलाईन आपण या भक्तीच्या मार्गामध्ये, या भक्तीच्या या सुंदर कोर्समध्ये जेव्हा सेवा देण्याचा पण प्रयत्न कराल, तेव्हा तुम्हाला अजून छान सुंदर तुमचे अनुभव येतील आणि जेव्हा तुम्ही सर्वं कृष्णार्पणम्, जे करतोय हे कृष्णाला अर्पण करतोय. भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. कारण केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्यानेच त्याला हे प्राप्त होऊ शकतं. मग कुठेतरी त्यांनी फळाची अपेक्षा नाही केली, तो आपलं कर्म करतोय. कारण अर्जुनाने ते युद्ध केलं कृष्णासाठी आणि त्याला अधर्माचा नाश करून धर्माचा विजय झालेला आहे. त्याला विजय मिळाला. त्याला ते फल आणि त्याचा स्वीकार केलाय त्यांनी. कारण त्यांनी ते कृष्णासाठी केलंय. कृष्णाला मनात ठेवून केलंय. कृष्ण भावनेने केलेलं आहे. आणि म्हणूनच मग त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. आणि अशा प्रकारे आपण ह्या 8व्या याच्यामध्ये की जशी प्रश्नांना सगळ्या उत्तरं दिलेली आहेत भगवंतांनी आणि मृत्यू समयी तुम्ही कृष्णाचं नामस्मरण कसं करावं, का करावं? कारण कसं सुरुवातीपासूनच भगवंतांचं नामस्मरण करून आपल्या मृत्यूला सामोरं जाण्यासाठी सामर्थ्य निर्माण करावं. या दुःखालयम अशाश्वत जगामध्ये परत यायचं नसेल, तर तुम्ही कृष्णाचं नामस्मरण कसं स्मरण करू शकाल? आणि मग कशा प्रकारे आध्यात्मिक आणि भौतिक जगामधला जो फरक सांगितलेला आहे, की हा नामस्मरण भक्त जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हा मुख्य फरक आहे, की जो या आध्यात्मिक जगामध्ये नाहीये. आणि म्हणूनच या प्राप्तीमध्ये शुद्ध भक्ताची सर्वोच्चता. मग असा शुद्ध भक्त परमतत्वाची जाणीव करून त्याला शाश्वत धामाची नक्की प्राप्ती होते. त्याची कर्मापासून तो वंचित होत नाही. ती कर्म सुद्धा तो उपभोगतो आणि त्या कर्मांना सुद्धा तो स्वीकार करतो. आणि अशा प्रकारे या 8व्या अध्यायामध्ये आपण हे ब्रह्मज्ञान असं हे अक्षर ब्रह्मज्ञान आपण घेतलेलं आहे. तर कुणाला काही शंका असतील तर जरूर विचाराव्या. थोडे काही जे आहेत त्या संज्ञा थोड्या कळायला कठीण होत्या. प्रयत्न केलाय. खूप संक्षिप्त स्वरूपात मी आता तुम्हाला सांगू शकते. खूप विश्लेषण नाही त्याचं करू शकलीये. परंतु जर काही प्रश्न असतील तर निश्चित विचारावे. हरे कृष्ण. ताई मला फक्त एवढंच म्हणायचं हे पुढे चालू राहायला पाहिजे. हे 10 दिवसांनी बंद नको व्हायला पाहिजे. अगदी बरोबर आणि माताजी. मला काही सेवा द्यायची असेल तर काय करायचं मग? खूप सुंदर प्रश्न विचारला तुम्ही माताजी आणि खूप आनंद वाटला मुख्य आणि म्हणजे हे मला ऐकून. अगदी रुखरुख लागली की अरे आता 8 दिवस तर झाले आपले. किती 10 सुंदर. सध्या हा विचार येणं माताजी तुमच्या मनामध्येच कुठेतरी तुमची वृत्ती खूप सुंदर दिशेने वाटचाल करते नाही होत. माताजी. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचं की मी नक्की तुम्हाला मार्ग याच्यावरती तुम्हाला गाईड करेन, की तुम्ही हं. सगळे 10 दिवस पूर्ण करा आता. 18 अध्याय हो, पूर्ण करा. आपल्याला हो, हे अध्याय यावेळेला 3 तारखेपर्यंत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 3 तारखेला अक्षय तृतीया आहे. तर या हो, हो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपला 18वा अध्याय यावेळेला संपवणार आहोत. वाह! नामनिष्ठ प्रभूजींनी असं सांगितलंय, की आपण ही हं. वाटचाल थोडी अजून म्हणून आम्हाला काल परवाच हे इन्स्ट्रक्शन्स मिळाली आहेत. तर म्हणून मी हां. काही अध्याय नक्की अजून विश्लेषण स्वरूपामध्ये जाईल आणि तुम्हाला अजून माहिती देण्याचा प्रयत्न करेन आणि आपण अजून थोडे दिवस भेटत राहूया आणि याच्या पुढेही तुम्ही हां, 18 दिवस झाल्यानंतर तुमचं कुठेही खंड नाही पडणार आहे. तुम्ही हं, दुसऱ्या लेव्हलला लगेच प्रवेश करू शकता आणि तुम्हाला एक खूप आनंदाची गोष्ट मी सांगू इच्छिते, की मे हं. महिन्यामध्ये आपण मराठीसाठी सुद्धा दुसरा लेव्हल 2 चालू करतोय. ताई अन्वय मला माताजी. अगदी जॉइन करायला अगदी आवडेल. मला नक्की, अगदी अगदी जॉइन सुंदर. करून द्या. नक्की कराल आणि तुम्ही काय करा फक्त तुम्ही या ग्रुपवर राहा माताजी. तुम्ही या हो आपल्या ताई. ग्रुपवर राहा. तुम्हाला हं, सगळी माहिती मिळेल. कोणीही ग्रुप हं, सोडायची घाई करू नका. तुम्हाला हं, सगळी माहिती या WhatsApp ग्रुपवर मिळेल. तुम्हाला ज्या प्रकारची तुम्ही फक्त व्हॉलंटिअरचा फॉर्म भरा. तुम्हाला हं, ज्या प्रकारची सेवा कृष्णासाठी करायची आहे, तुम्ही हं, नक्की त्या सेवेमध्ये येऊ शकता आणि आपल्याला मराठीसाठी तर आपल्याला खूप पुढे न्यायचंय अजून मराठीला. तर आपल्याला हं. खरोखर भरपूर व्हॉलंटिअर्सची गरज आहे आणि मला खरंच खूप आनंद होईल जर तुम्ही याच्यामध्ये आलात आणि याच्यात सहभागी झालात. माझं तर भाग्य समजेल ताई असं नाही. अगदी मला नक्की, माझी अगदी इच्छा नक्की. आहे. तुमचं नाव काय माताजी? माया सिरसाट. ठीक आहे. मी तुमचं नाव आत्ताच नोंदवून ठेवते आणि तुम्हाला हं. आपल्या गोपीजन ग्रुपमध्ये पण मी 18 दिवसानंतर ॲड करीन लगेचच. आणि नक्की, नक्की. त्याप्रमाणे धन्यवाद. तुम्हाला मी लेव्हल 2 ची फक्त तुम्ही या ग्रुपवर राहा. तुम्ही ग्रुप सोडू नका. तुम्हाला सगळी माहिती मिळत राहील. धन्यवाद ताई. धन्यवाद. हरे कृष्ण, जय हरे श्री कृष्ण. कृष्ण. हरे मला असं कृष्ण वाटतं सर. मला तुमचा फीडबॅक घ्यायला आवडेल. तुम्हाला अध्याय समजायला काही म्हणजे कुठे काही अडचणी येतायत का? प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत सगळ्या भावना आणि तुमची कृष्ण भावना तुमच्यापर्यंत प्रसार करण्याची आणि तुमच्या मनामध्ये जागृत करण्याची खूप प्रकट इच्छा आहे. तर अशा प्रकारे काही तुम्ही मला फीडबॅक द्याल का, की तुम्हाला कसं हो वाटतंय हे ताई, सेशन? काहीच शंका नाही. तुम्ही खूप डिटेलमध्ये खूप व्यवस्थित सांगताय. खूप धन्यवाद. हरे कृष्ण. खूपच व्यवस्थित कारण सांगताय. काही काही संज्ञा शंका मला राहत थोडं नाही कठीण ताई. जातं तुम्हाला
अजून संक्षिप्त स्वरूपात सांगताना थोडं जड जातं. माझा प्रयत्न असतो म्हणून मी थोडे रेफरन्सेस घेते. पण तुम्ही याच्यावर मी जाऊन पुढे सांगेन, की ज्यांच्याकडे पुस्तक आहे भगवंताची, जशी आहे तशी भगवद्गीता आहे आहे ताई प्रभुपादांची, माझ्याकडे आहे. तर कृपया वाचायला सुरुवात करा. थँक यू हं. सो मच. तुम्हाला समजतंय आणि मला असं हं, वाटतं जर तुम्हाला आता हे समजून तुम्ही ते वाचायला घेतलं, तर हं, प्रयत्न करा, की तो अध्याय त्याच्या त्यावेळेला आज आता अक्षरब्रह्म योग आपण वाचला आहे, तर तुम्ही हं. प्रयत्न करा त्याच्यातलं तात्पर्य वाचण्याचा. तर मला असं वाटतं तुम्हाला नक्की ते कुठेतरी तुम्ही अजून सखोल व्हायचा प्रयत्न कराल आणि तुम्हाला निश्चित ते समजायला सोपं जाईल, की जे आपण नक्कीच आता वाचेल चौथ्या ताई. निश्चितच. तर नक्की मी तुम्हाला सांगेन धन्यवाद ताई. आणि तुम्ही पुढच्या लेव्हलला अजून भगवद्गीता याच सखोल ह्याच्यामध्ये शिकणार आहात. तर तुम्ही हां. भगवद्गीतेचं ज्ञान पुढे कंटिन्यू करणार आहात. तर मला खूप आनंद होईल. तुम्ही सगळ्यांनी जेवढे मॅक्सिमम लोकं या लेव्हल 2 ला तुम्ही जितके जण येऊ शकाल, खूप आनंद आहे आणि सगळ्यांचं स्वागत आहे त्याच्यासाठी. हरे कृष्ण दीदी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. मग आता तुम्ही आम्हाला लिंक पाठवा दुसऱ्या